सेतू अभ्यासक्रमाची उत्तर चाचणी. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पाहणार आहोत इयत्ता 6वी साठी सामान्य विज्ञान या विषयाची उत्तर चाचणी. तर स्वागत आहे मित्रांनो आपलं शिक्षक गुरु या आपल्या चॅनलमध्ये. तर थोडाही वेळ न घालवता डायरेक्टली सुरू करूयात आजची ही उत्तर चाचणी. तर यामध्ये 20 गुणांची ही उत्तर चाचणी आहे आणि आपल्याला वेळ दिलेला आहे तो म्हणजे 1 तासाचा. बरोबर, बघूयात प्रश्न 1 मध्ये काय दिलेले आहे ते. रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत आणि इथे आपल्याला शब्द सुद्धा दिलेले आहेत. सूर्य, देवराई, जलावरण यापैकी आपल्याला 3 रिकाम्या जागांमध्ये 3 शब्द योग्य ठिकाणी भरायचे आहेत. पहिला आहे उपग्रहांना रिकाम्या जागापासून प्रकाश मिळतो. तर तो सरळ आपल्याला इथे आपल्या लक्षात येऊन जाईल की देवराई तर जंगल असतं आणि जलावरण म्हणजे तर नाहीये, सूर्य हे आपलं उत्तर आहे. बरोबर आहे. त्यानंतर शिलावरण रिकामी जागा व वातावरण यात सजीवांचे अस्तित्व असते तर काय, जलावरण. दुसरी जी रिकामी जागा आहे ती आपली जलावरण. ही देवासाठी राखून ठेवलेले जंगल म्हणजेच देवराई. अशा पद्धतीने आपण तिन्ही ज्या रिकाम्या जागा आहेत त्या व्यवस्थितरित्या भरलेल्या आहेत. तर बघूयात पुढचा प्रश्न काय आहे तो. प्रश्न क्रमांक 2 आहे. इंद्रिय संस्थांची नावे लिहायची आहेत आणि त्यामधील 2 महत्त्वाच्या अवयवांची नावे लिहायची आहेत. तर ही जी इंद्रिय संस्था आहे ही काय आहे, रक्तभिसरण संस्था. तर यामध्ये मित्रांनो ही जी पहिली संस्था आहे नंबरची ती आहे आपली रक्तभिसरण संस्था. आणि यामध्ये जर 2 अवयवांची नावे सांगायची असली तर सर्वात महत्त्वाचा अवयव असतो तो म्हणजे हा हृदय. आणि हृदयानंतर ह्या ज्या पूर्ण बॉडीमध्ये आपल्याला दिसतात त्या आहेत रक्तवाहिन्या. हे 2 महत्त्वाचे अवयव आहेत या रक्तभिसरण संस्थेमध्ये. त्यानंतर ही ब नंबरची आहे ही आहे श्वसन संस्था. बरोबर आहे. तर श्वसन संस्थेमध्ये काय असतं की महत्त्वाच्या अवयवांची नावं सांगायचे झाले तर मुख्य असतं नाक आणि तिथून सुरू होतं फुफ्फुस नलिका असेल, मग त्यानंतर फुफ्फुसे असतील, त्यानंतर त्या इतर अन्य अवयव येत असतात. परंतु यामध्ये नाक, फुफ्फुसे, फुफ्फुस नलिका हे जे आहेत हे महत्त्वाचे अवयव आहेत. तर बघूया तर पुढचा 3 नंबरचा प्रश्न. यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे पाहू. एका शब्दात उत्तरे लिहायची आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अभयारण्य कोणत्या पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे, तर ते आहे माळढोक पक्ष्यांसाठी. बरोबर आहे, माळढोक व पक्षी. त्यानंतर आ नंबरचा प्रश्न बघूया. तर भारताचा मंगलयान हा उपक्रम कोणत्या नावाने ओळखला जातो, तर तो मॉम या नावाने ओळखला जातो. बरोबर आहे. भारताचा जो मंगलयान आहे तो मॉम या नावाने ओळखला जातो. त्यानंतर ई नंबर बघूया. धान्य उत्पादनात झालेली प्रचंड वाढ कोणत्या नावाने ओळखली जाते, तर ती हरित क्रांती. बरोबर आहे, हरित क्रांती या नावाने ओळखली जाते. यामध्ये काय असतं की जास्त धान्य उत्पादन झालं तर त्याला आपण हरित क्रांती झाली असं म्हणत असतो. बघूया आता प्रश्न नंबर 4. खालील स्रोतातून कोणते अन्न घटक मिळतात ते आपल्याला लिहायचं आहे. स्रोत बघा, इथं आपल्याला तूप दिलेलं आहे, घी, आणि इथं आहे आपला गूळ. बरोबर आहे. तर यामधून तूप हे स्निग्ध पदार्थ असतं तर यापासून आपल्याला काय मिळतात, स्निग्ध पदार्थ. बरोबर आहे. आणि त्यानंतर गूळ जे असतं मित्रांनो त्यापासून आपल्याला मिळत असतं लोह आणि शर्करा. तर बघूया तर पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे. प्रश्न अ मध्ये आपल्याला दिलेलं आहे दमट हवेतील धान्याला बुरशी लागते. कारण आपल्याला द्यायचं आहे इथे की का दमट हवेतील धान्याला बुरशी लागते. बघा यामध्ये आपल्याला कारण असं द्यायचं की कारण काय आहे, दमट हवेमध्ये बाष्प व उबदारपणा असतो जो की बुरशी वाढण्यासाठी त्याचे जे बुरशीचे जे जंतू आहेत ते वाढण्यासाठी अति लाभदायक असतो. आणि त्या वातावरणामध्ये त्या दमट वातावरणात बुरशीची वाढ ही खूप जोरात होत असते. त्यामुळे काय असतं की दमट हवे धान्याला काय बुरशी लवकर लागत असते. बघूयात आ नंबरचा प्रश्न. वाहनाच्या अतिवापरामुळे हवा प्रदूषित झाली तर याचं कारण आपल्याला लिहायचं आहे. बघा का वाहनाच्या अतिवापरामुळे हवा प्रदूषित झाली आहे, कारण की वाहने हे काय करत असतात की हवेमध्ये धूर सोडत असतात आणि या धुरामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि इतर वायू जे असतात, इतर विषारी वायू असतात ते जे हवेमध्ये मिसळतात आणि यामुळे काय होतं की वाहनांच्या वापरामुळे हवा प्रदूषित होत असते. बरोबर आहे. त्यानंतर बघूया आता प्रश्न नंबर 6. काय होईल ते सांगायचं आहे आपल्याला. अ नंबरचा प्रश्न आहे गावात सर्वत्र अस्वच्छ वातावरण व घाणीचे साम्राज्य पसरले असेल तर काय होईल. काय होईल, अस्वच्छ व घाणीमुळे रोगराई पसरेल व गावातील लोकांचे आरोग्य जे आहे ते धोक्यात येईल. बघूयात आ नंबरचा प्रश्न. शालेय परिसरात तंबाखूजन्य पदार्थांची विक्री होत आहे तर काय होईल. शालेय परिसरात तंबाखू पदार्थ मिळाल्यास साहजिकच विद्यार्थ्यांना तंबाखू खाण्याची व तंबाखूजन्य पदार्थ खाण्याची सवय लागू शकते, जी की वाईट सवय आहे मित्रांनो. त्यानंतर बघूयात पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 7. त्यामध्ये ओघ तक्ता दिलेला आहे तो पूर्ण करायचा आहे आपल्याला. ऊर्जा स्रोत दिलेले आहेत. त्यामध्ये एका साईडला पारंपरिक ऊर्जा स्रोत दिलेले आहेत आणि दुसरीकडे आपल्याला रिकामी जागा दिलेली आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे की ऊर्जा स्रोताचे 2 प्रकार पडतात. एक पारंपरिक ऊर्जा स्रोत आणि दुसरा म्हणजे अपारंपरिक ऊर्जा स्रोत. आणि याची उदाहरणं दिलेली आहेत. तसेच अपारंपरिक ऊर्जा स्रोताची सुद्धा इथे आपल्याला खाली उदाहरणं दिलेली आहेत आणि
एक आणि इकडे 2 रिकाम्या जागा आहेत, त्यामध्ये आपल्याला पर्याय त्याचे निवडायचे आहेत, लिहायचे आहेत. तर यामध्ये मग आपण लिहिलेलं आहे की दुसरा स्रोत जो आहे ऊर्जा स्रोताचा तो आहे अपारंपरिक ऊर्जा. आणि यांचे जे प्रकार पाहिले तर इथे आपण लिहायचं आहे पारंपरिकमध्ये काय कोळसा येत असतो, पेट्रोल येतं, रॉकेट येतं आणि डिझेल येतं. आणि अपारंपरिकमध्ये काय येत असतं जे की नवीन म्हणजे पुन्हा त्याचा आपण उपयोग करू शकतो असे सौर ऊर्जा जे की न संपणारा स्रोत आहे, पवन ऊर्जा, अणुऊर्जा असेल, जलविद्युत असेल, जल ऊर्जा असेल आणि यामध्ये आणखी सुद्धा प्रकार येत असतात. तर मित्रांनो आजचा या व्हिडिओमध्ये आपण उत्तर चाचणी सोडवलेली आहे ती म्हणजे सामान्य विज्ञान या विषयाची आणि इयत्ता 6वी आशा करतो की या व्हिडिओमधील सर्व प्रश्न जे आहेत त्यांची उत्तरं आपल्याला योग्य प्रकारे समजली असतील. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. भेटूयात पुढच्या उत्तर चाचणीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.